मित्रांनो पूर्णपणे ट्रॅक्टर तुम्ही पाहू शकता, पूर्णपणे सजवून ट्रॅक्टर ठेवलेला आहे. काहींना ओढ लावलेला आहे, काहींना ओढ नाही लावलेलं आहे, काहींना रिपीन लावलेत. तर तयारी चालू आहे मित्रांनो. सकाळचे 11 वाजले तर पूर्णपणे 11 वाजता इतकी मोठी तयारी केलेली आहे यांनी. आज संध्याकाळपर्यंत पूर्णपणे ट्रॅक्टर कस्टमरला देण्यात येतील पूर्णपणे. सो ॲक्च्युली हा कर्मचारी आहे इथला. तर हा पूर्णपणे यांनी ट्रॅक्टर लावले. तर मित्रांनो ट्रॅक्टरची डिलिव्हरी, पहिल्या ट्रॅक्टरची मित्रांनो फर्स्ट डिलिव्हरी ओम ट्रॅक्टरमधून 32-30 न्यू हॉलंड प्लसची डिलिव्हरी होणार आहे. तर कस्टमर मखमलाबाद नाशिक इथून आलेले आहेत पूर्णपणे पाहू शकता. तर काय चाललं आहे ॲक्च्युली पाहू आपण. सो इथे ओम ट्रॅक्टरमधून आप्पा आहेत आमचे लाडके, महाराष्ट्राचे लाडके आप्पा. तर त्यांची गडबड चालू आहे पूर्णपणे. तो खूप सारे ट्रॅक्टरची डिलिव्हरी द्यायची आहे, तर थोडंसं हेडेक राहणार आहे डोक्याला. सो आप्पा कसा रिस्पॉन्स आहे? एकदम चांगला रिस्पॉन्स आहे. आमच्या सर्व युजर्सला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गाड्या पाहू. कस्टमर आहे, 2 वाड्याचे कस्टमर आहेत. तर आज मी 32-30 न्यू हॉलंड ट्रॅक्टर घेण्यासाठी आलेले इथं. नारळ फोडलेला आहे त्यांनी. तर पूर्णपणे लगभग चालू आहे ओम ट्रॅक्टरमध्ये पाहू शकता तुम्ही.